मी सँडविच बनवणार आहे आणि ते पण तिरंगी। आज पहिला मी गणतंत्र दिवस आहे ना, त्याच्यासाठी मी तिरंगी तिरंगी सँडविच बनवते आहे आणि त्याचं लागणारं साहित्य दाखवते। हे ब्रेड आहे, हे 4 स्लाइस घेतले आहे ब्रेडचे, नरम ब्रेड आहे आणि त्याच्यासाठी थोडंसं मीठ घेतलं आहे। हे अमूल मस्का आहे म्हणजे बटर 2 घेतले आहे। हे चीज आहे, अमूल चीज, हे असे मी 2 आणले होते, तो हा एक किसून घेतला आहे बारीक। आणि याच्यासाठी आहे ना, हे मी भाजीचे प्रकार घेतलेले आहे। हा मुळा आहे, एक किसून घेतला आहे। हे गाजर आहे, 2 होते छोटे छोटे, हे किसून घेतले आहे। आणि पालक आहे, म्हणजे थोडासा किसून म्हणजे बारीक चिरून घेतला आहे। आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये आहे ना थोडा थोडा बटर टाकून आहे ना आणि थोडंसं मीठ टाकून हे सगळं आहे ना जरा वाफ लावून घेणार आहे आणि म्हणजे तुम्हाला मी नंतर दाखवते। हे आता मी सर्व भाज्या वाफवून घेणार आहे थोडं थोडं। हे थोडं थोडं बटर टाकायचा, म्हणजे जास्त नाही टाकायचा, म्हणजे वेगवेगळे आहेत ना हे भाज्या, सगळे जरा वाफ लावून घ्यायची, कच्चे असतात ना म्हणून। आता गॅसवर आहे ना वाफ लावून आणते आणि तुम्हाला दाखवते। असं 2 मिनटं आहे ना गॅसवर शिजवायचा, म्हणजे थोडासा वाफ लावायची, कारण त्याचा कलर नाही बदल झाला पाहिजे, सफेदच दिसला पाहिजे। हे असं शिजवून घेतलंय साईडला करून। आता दुसरा गाजर शिजवते थोडासा, मस्का आहे ना थोडा थोडा टाकायचा। हे आता परत गॅसवर आहे ना परत फिरवून आणते, थोडा मीठ टाकते, असं थोडंसं टाकायचं चवीपुरतं, थोडं कमी का टाकायचं, ते बटरमध्ये पण मीठ असतो। आता हे जरा वाफ लावून आणते, अशी थोडी थोडी वाफ लावून घ्यायची आणि काढून घ्यायचं। परत थोडासा टाकायचा। आता त्याच्यामध्ये आहे ना पालक घ्यायचा शिजवून, त्याच्यामध्ये पण असं थोडासा मीठ टाकायचा। हा पण जरा वाफ लावून घेते। हा पालक बघा शिजून किती झाला आहे, नुसता आलवलाय, शिजवला पण नाही आहे, आलवून घेतलाय खाली। आता हे सर्व आहे ना वाफ लावून घेतले मी, हे स्लाइस आहे। आता मी याच्यामध्ये आहे ना ते भाज्या भरून तुम्हाला दाखवते। आता याला थोडंसं आहे ना असं बटर लावून घ्यायचा, आता याच्यावर मी गाजर टाकते। आता मी गाजर भरला आहे, ब्रेडवर टाकला आहे। आता त्याच्यावर आहे ना थोडं थोडं आपण चीज टाकायचा, असं चीज टाकायचा एक भाजी टाकल्यावर। आता मी गाजर टाकलेला आहे, त्याच्यावर चीज टाकते। आता त्याच्यावर आहे ना हा मुळा टाकायचा, मुळा पण असा व्यवस्थित लावून घ्यायचा। आता याच्यावर आहे ना परत थोडा चीज टाकायचा, चीजमुळे आहे ना म्हणजे भाज्या आहेत ना चांगले पिघळतात, चांगले शिजतात। आता चीज टाकलंय ना मुळ्यावर, आता हे असं दाबायचं जरा, आता त्याच्यावर आहे ना आता चीज टाकलाय, पहिला गाजर टाकलाय, चीज टाकला, मुळा टाकला, परत चीज टाकलं। आता त्याच्यामध्ये आहे ना हे पालक टाकायचं आहे आता वरती। म्हणून हे कसं माहिती आहे, भाज्या शिजवून घ्यायच्या, मुलं कसं कच्च्या भाज्या खात नाही ना, म्हणून शिजवून घ्यायच्या। आता आपल्या सगळ्या भाज्या भरून झाल्या आहेत। आता ब्रेडला आहे ना आता ब्रेड त्याच्यावर उपडी मारायचा आहे आणि त्याला आधी पहिला असा मस्का लावायचा, जसं स्लाइसला मस्का लावून घेतला आहे म्हणजे बटर। आता ही स्लाइस आहे ना ह्याच्यावर ठेवायची, असे ठेवायचे। आणि आता आपण टोस्टरमध्ये हे भाजायला ठेवायचे आहेत। टोस्टरला गरम करायला ठेवला आहे, म्हणजे लाल लाईट पहिली पेटते चालू केल्यावर, आणि हिरवी लाईट पेटली ना
मग आपण ते खोलून त्याच्यामध्ये सँडविच ठेवायचे. हा मला टोस्टर आहे ना गिफ्ट भेटलेला आहे, मी तुम्हाला दाखवलेला आहे त्याचा व्हिडिओ. म्हणजे ह्या टोस्टरमध्ये आहे ना मी पहिल्यांदाच सँडविच बनवते आहे. आता ह्याच्यामध्ये हिरवी लाईट आली आहे ना, आता आपण ते खोलायचं. असं खोलायचं. आता चांगली वाफ आली आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आहे ना हे थोडा त्याला असा बटर चोलायचा. असंच ना. आता त्याच्यावरती मी आता हे ठेवते. आणि त्याच्यावर आता मी या ब्रेडवर परत बटर असा थोडासा चोलायचा, म्हणजे कशी वर चिपकणार नाही म्हणून. असं सँडविच ठेवलं ना त्याच्यामध्ये, मग आपलं बंद करायचं. ही लाल लाल लाईट आहे ना, ही हिरवी होईपर्यंत ते शिजून येतं. आता ही ते हिरवी लाईट येईपर्यंत ते शिजायला द्यायचं. वाफ बघा येते, म्हणजे ते शिजतंय आतमध्ये. आपलं सँडविच बनलंय. आता आपण खोलूया. आपलं मस्त सँडविच तयार झाला असेल. आणि मी पण पहिल्यांदाच करते आहे. एकदम मस्त छान झालाय बघा. मस्त झालाय. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता आपण हे कापायचं आहे. आपला तिरंगी टोस्ट सँडविच मस्त झालेला आहे, छान झालाय. असा तुम्ही पण बनवा मस्त. तुम्हाला सर्वांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रिपब्लिक डे. जय हिंद.